भारतरत्नला विरोध नाही, मात्र मग महात्मा गांधींना भारतरत्न का देत नाही? देशात महात्मा मोठे की भारतरत्न? छगन भुजबळ यांचा ओबीसी मेळाव्यात सवाल. मुंबई मनपा निवडणुकीसाठी मनसे कामाला, मनसेकडून नव्या पदांची घोषणा. अमित ठाकरे गट अध्यक्ष, संदीप देशपांडे यांची मनसे मुंबई अध्यक्षपदी निवड. दिशा सालियनची केस पुन्हा ओपन करा, संजय निरुपम यांची मागणी. तर सुशांत सिंग मृत्यू प्रकरणी सीबीआयने दिलेला क्लोजर रिपोर्ट स्वीकारला पाहिजे, निरुपमांचं मत. न्यू इंडिया बँक गैरव्यवहार प्रकरणी आणखी एका आरोपीला अटक. 28 तारखेपर्यंत पोलीस कोठडी. तर आरोपी हितेश मेहताची ब्रेन मॅपिंग चाचणी होणार.